श्रावणी अगरबत्ती, प्रसन्न दिवसाची प्रसन्न सुरुवात। फॅक्टरी रेट आणि होलसेल रेट साठी आजच संपर्क साधा। पुणे लघु उद्योग केंद्र 9762 21 12 79 आणि 91 52 15 25 55। आदरणीय संसद रत्न महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळेंबद्दल या शिंदे सरकारच्या एका कॅबिनेट मंत्र्यांनी अब्दुल सत्तारांनी एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे। याचा आम्ही सर्वच जण जाहीररित्या निषेध करत आहोत। आमची मुख्यमंत्री महोदयांकडे उपमुख्यमंत्री महोदयांकडे मागणी राहील की अशा पद्धतीचे वारंवार महिलांचा अपमान करणारे वक्तव्य जे येत आहेत, आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळेंची माफी मागावी। आदरणीय सुप्रियाताई या गेल्या 15-20 वर्षांपासून या महाराष्ट्राचं एक प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये करतात। आपण अनेकांनी सगळ्यांनी संबंध देशांनी त्यांचं काम हे गेल्या अनेक वर्षांपासून पाहिलेलं आहे आणि त्यांच्याबद्दल अशा पद्धतीचं विधान करणं, कुठल्याही महिलेबद्दल अशा पद्धतीचं विधान करणं हे निश्चितपणाने निंदनीय आहे। आम्ही ह्याची कठोर शब्दामध्ये निंदा करतो। त्यांनी जाहीररित्या आदरणीय सुप्रियाताईंची माफी या ठिकाणी मागावी। अशा पद्धतीची विधानं वारंवार महिला लोकप्रतिनिधींसंदर्भात महिलांबद्दल येत आहेत आणि निश्चितपणाने हे राज्याच्या आणि आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारे नाहीत। अनेक वर्ष आपण सर्वच जण राजकारण असेल समाजकारण जवळून बघतो, पण अशा पद्धतीची दुर्दैवी परिस्थिती ही आजपर्यंत कधी आपण या महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेली नाही। ही महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा नाही आणि म्हणूनच आज राज्यभरातून या गोष्टीचा निषेध होत आहे। आपण जर बघितलं तर राज्यभरामध्ये सगळीकडेच उत्स्फूर्तरित्या महिलांनी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी असेल, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी या गोष्टीचा निषेध केलेला आहे। सामान्य नागरिक, सामान्य महिला सुद्धा आज याचा निषेध करत आहेत आणि म्हणूनच आमची या ठिकाणी मागणी राहील या शासनाकडे की अब्दुल सत्तारांनी जाहीररित्या खासदार सुप्रियाताईंची माफी या ठिकाणी मागावी। संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यामध्येच आज हे आंदोलन होत आहे, निषेध होत आहे। जे मंत्री आहेत अब्दुल सत्तार यांचा आम्ही धिक्कार करत आहोत। आदरणीय आमच्या सुप्रियाताई सुळे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यामुळे आम्ही रोहा तालुक्याच्या वतीने आज त्यांचा खूप निषेध करत आहोत आणि वारंवार हे सरकार, हे राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल, महिलांच्या बाबतीत अपशब्द वापरण्यावरना किंवा महिलांना वागणूक व्यवस्थित न दिल्यामुळे आम्ही वेळोवेळी हे आंदोलन करत राहू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आम्ही हे आंदोलन सतत करत राहू आणि महिलांबद्दल अपशब्द वापरण्याला आम्ही कधी माफ करणार नाही, याबद्दल आम्ही जाहीर निषेध करत आहोत। अब्दुल सत्तार, अब्दुल सत्तार, अब्दुल सत्तार करायचं काय? खाली डोकं वर महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी।
50 खोके एकदम ओके 50 खोके एकदम ओके 50 खोके एकदम ओके। अरे या सरकाराचा करायचं काय? खाली डोके वर पाय। या सरकाराचा करायचं काय? खाली डोके वर पाय। आता शेवटला घेऊ। अरे अब्दुल सत्ताराचा करायचं काय? खाली डोके वर पाय। अब्दुल सत्ताराचा करायचं काय? खाली डोके वर पाय। अब्दुल सत्तारचा शिंदे सरकारमधले कृषी मंत्री म्हणून जे अब्दुल सत्तार आहेत, त्या अब्दुल सत्तारांनी जो काल सुब्रताई सुलेवरती जे वक्तव्य केलं, त्या वक्तव्याच्या निषेधात आज महाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तसेच शहर काँग्रेसच्या वतीने त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यामध्ये आलं। तर अशी या प्रवृत्तीचा माणूस या मंत्रिमंडळात पण नसावा आणि या महाराष्ट्रात पण नसावा, कारण त्याच्यावरती अशा पद्धतीची कारवाई शिंदे सरकारने करावी आणि या माणसाला त्यांच्या मंत्रिमंडळातून निलंबित करावं आणि त्याला दुसऱ्या कुठल्याही पक्षात कोणी घेऊ नये, त्याला हाकलून द्यावं। अशा प्रवृत्ती या महाराष्ट्रात अजून व्हायला नाही पाहिजेत, म्हणून त्याच्यावरती हा कठोर निर्णय घ्यावा हीच आमची मागणी आहे आणि त्यांना मंत्रिमंडळातून बंडखोर करण्यात यावं ही आमची मागणी राहील आणि स्वतः त्यांनी सुब्रताई सुलेंजवळ त्यांनी माफी मागावी हीच आमची मागणी आहे। कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी जे वक्तव्य आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या बाबतीत जे केलंय ते खरं तर खूप निंदनीय आहे। कारण आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी संस्कृती आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण ओळखतो आणि अशा ठिकाणी महिलांचा सन्मान करण्याच्या ऐवजी जर अशा प्रकारचं वक्तव्य अशा मंत्र्यांकडून होत असेल तर ते खूप निंदनीय आहे। आज सुप्रियाताई ह्या फक्त काय राष्ट्रवादी म्हणून नाहीत, तर त्या एक संसदेमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला, राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये अतिशय 2 पावलं पुढे येऊन त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे। आणि अशा महिलेच्या बाबतीत जर अब्दुल सत्तार यांनी जर असं वक्तव्य केलं असेल तर नुसतं राष्ट्रवादी महिला नाही तर संपूर्ण समाजामध्ये ज्या ज्या घटकामध्ये महिला काम करतायत, मग तो कुठलाही घटक असेल किंवा राजकारणामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्ष आहेत, त्या सगळ्या महिलांनी ह्या गोष्टीचा निषेध करणं गरजेचं आहे। कारण महिलेचा अपमान हे आपल्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही आहे। आज जर आपण पाहिलं तर सुप्रियाताईंचं काम जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय। ज्या ज्या महिला राजकारणामध्ये सक्रिय आहेत त्याच्यामध्ये सुप्रियाताईंचा 1 नंबर आहे। आज संपूर्ण महाराष्ट्राने हे पाहिलेलं आहे। त्याच्यामुळे अब्दुल सत्तार यांनी जे वक्तव्य केलं आहे हे निंदनीय तर आहेच, पण त्यांनी नुसती माफी मागून हा विषय संपणारा नाही आहे। मुख्यमंत्र्यांनी आणि शासनाने सुद्धा याच्यावर कठोर निर्णय घेणं गरजेचं आहे। त्यांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे। वेळच्या वेळी यांची तोंड जर बंद केली नाहीत तर याचे परिणाम निश्चितच वेगळे आपल्याला पाहायला मिळतील।